श्री शिवलीलामृत अध्याय दुसरा श्री गणेशाय नमा जेथे सर्वस्मरणथे सर्व कल्याण नाना संकटे विघ्ने दारुण न कालत्रयी संकेते अथवा हास्यकरुण भलतया मिसे घडो शिवस्मरण न न कळता परिसासी लोहनान सङ्घटता सुवर्ण गरी नकडता नासीले अमृत अमर कि यथार्थ औषधि नेनता भक्षित परि शुक्न तृण पर्वत अद्भुत नैनता बाक अकस्मा अग्रिस्कुलिङ ताकित परिभस्म परी भस्म यथार्थ करी की तैसे न करता धडे शिवस्मरण परी सकड दोष होय दहन अथवा विनोदे करोन शिवस्मरण घडो का हे का व्यर्थ हा का फोडितो शिव शिव नामे ओरडती अरे का हे उगे न राहती हर हर गरजती शिव शिवनामाचा करीती कोल्हाळ

શિવસ્મરણ ઘડવકા મહાપ્રિત કરીતા શિવસ્મરણ આદરે કરીતા શિવ ધ્યાન શિવ સ્વરૂપ માનની બ્રહ્માન સંત કરી સદા ઐસી શિવ આવળી ધરી त्याही माझी आली शिवरात्री उपवास जागरण करी होय बो बोहरी महत महत पापा ते दिवशी बिलवदडे ये घेऊन यथा सांग घडले शिवार्चन तरी सहज मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईला नित्य विल्य द्वळे शिवाशी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत तो तरेल हे नवलत नवे सत्य त्याच्या दर्शन बहुत बहुतरती प्रातकाली प्रातकाली घेत प्रातकाली घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जडण पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यानी दर्शन घेता मूर्ती सायंकाळी शिव पाहता संप्रेम अं सप्तजनीचे पाप हो होय भस्म शिवरात्रीचा महिमा परम वर्णू शकेना कपिलाष्टी अर्योदय संकर्मण हृदय गज छायाग्रहण इतुकेही पर्व काळ ओवाळून शिवरात्री वर टाकावे शिवरात्री आदीच पुण्य दिवस त्या त्या ही वरी पूजन जागरण विशेष िकाळ पूजा आणि घोष त्याच्या पुण्याशी पार नाही विश्वामादित्रादि मुनीश्वर त्रादि मुनीश्वर सुग्रधर्व कित्र चारण विद्याधर शिवरात्री व्रत करीता सुरस कथा बहुत शौलकादिका सांगे सुत ती श्रोती सावचित अत्यादरे करोनिया तरी प, तरी मासा माझी परी मासा ज्याच्या व्यास महिमावर्णी विशेष त्याही माझी नाही ज्याच्या व्यास महिमावर्णी विशेष त्याही माझी कृष्ण चतुर्दशी स मुख्य शिवरात्र जाणीजे विद्याद्वारिदशी एक व्याथ मृग पक्षी घातक परमनिषिध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहु तेने धनुष्य बा धनुष्य बान घेऊन करी पारदिस चारिला तुरा चारी, चारी। पाशवा वागुरा कक्षे सिधरी वचन लेत हरी तरवण करी गोदान गुली त्राणा आणि कही हाती शास्त्र सांगूणी घेऊन कामान देखील शिवरात्रीचा दिन यात्रा यात्रा आली चहुड को यात्रा आली चहुड चहू यात्रा आली चहू कडोन शिवमंदिर शृंगारो ना शोभा आणली कैलाशीची उद्धर जतवाने देवायला झडके शोभाय मान गगन चुंबित ध्वजपूर्ण रत्न जडित कळस तळपती तळपतात मध्ये मनिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग अभिषेक धारा अभंग विप्र धरिती रुद्र घोषे एकटाळ मृदुंग घेऊन संप्रेम करती शिव श्रोते क, क श्रोते करटाळी वाजवून हर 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 शब्द घोष करीती नाना परिमळ द्रवय सुवास ते दश विशेष शिव लक्ष दीपांचे प्रकाश जल जलज घोष घंटारव शशी मुखा गर्जती भेरी त्यांच्या नादन माये त्यांच्या नादन माये अंबरी नादन माये अंबरी एव चतुर्विधी वाद्य नाना परी भक्त वाजविती आनंदे तो तेथे व्याद पातला समोर विलोकी सर्व सोहळा एक मूर्त उभा ठाकला हसत बोलीला विनोदे हे मूर्ख अवघे जण येथे द्रव्य काय व्यर्थ न ना आता आत दगड बाहेर पाशान देवपन पण येथे कैचे तम अंत्र न व्यर्थका करिती उपोषण ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्र प्रती जातसे लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे मने शिव हर हर सहज व्य सहज सव्य घालून शिव मंदिर घोर कातार प्रवेशला वाचेसी लागला तोची वेद विनोदे बोले शिव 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 शब्द घोष गाद झडत सर्व चालील घोरांदर सेवतवन ना ढळ ती लधू दारुण तो वरुणादी गव्य दूचे सदन तो वरुडा दिव्य धुचे सदर प्रवेशला प्रवेश पर्वतली सबड हि ब्राह्मण कारडा भले काजळ की विशाल कृष्ण कंबळ मंडप काय उभारीला विगत विगत कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी जरी मंडित दिसे उडुगनी परी पती हि रंजनी ते जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पांग जेवी असता जाता सहं उडगे मारे झळकती ऐसो एशी निशा दाटली समृद्ध दा अवगा उपवासी निशाद तो एक सरोवर अगाद दुष्टी देखिले सोधिता अनेक संपती सभ्याग्य दासिनी स सरोवरी सोबती कुमुदिनी तटी बिल्ल वृक्ष गगनी भाय मान पर पसरला योग भ्रष्ट कर्म भूमि स पावती जनन तेवी बिल्लाडी स गगनी भूमि स लागल्या येवन विशशी किरण नदी से त्यात त्यात तम त्या दाटले दारुण माजी वैसला व्याद जावन शरासनी शर लावन कनाडी ओढणी कानाडी ओढूनी सावज लक्षी दुष्टी बिलवदडे दाटली बहुत ती दक्षिण हसते खुडणी टाकीत तो तेथे पजा हसते स्थापित शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्लवडते पडतने संतोषला परनाथ दयास उपवास जागरण घडत सायासन करी ती अन्यायसे वाचेसी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेड वेडा पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले एकयाम झालीला रजनी एक शिव झाला एक शिव झाली रजनी जो जलपाना लागी एक हरिणी आली तेथे ते गर्भिण ते गर्भिणे गर्वीन परम सुकुमार तेजस्वी व्याधतीने लक्षीला दुरोन दिव्याधतीने लक्षीला दुरोण

छत स्वीकारु न अधिक एक गुरुहत्ते चे पातक त्यउनी सतगुनी देख एक गर्बिनी विधिला एक गर्बिनी वदी लिया तरी तरी अन्याय नसताए अवसरी अवश्य मजमारी सी कावनントリー व्याध मने कुटुंब सरी उपवासी वाट पाहत मी मी हि आजिर नी निरार अन्तर नाही हो गोष्टी परिभृगी शास्त्री क्रिया आश्चर्य वाटते नराय न नरा सांगशी, नरा नरा सांगशी गोष्टी तुझ देखोनिया दृष्टी दया हृदयी उप उपज तसे पूवी पूर्वी तू होतीस कोण तुझ एवढे ज्ञान कोठून तू विशाळ नेत्री रूपा तर सर्व वर्तमान सर्व वर्तमान मज सांगे रोगी म्हणे ते अवसरे सर्व पूर्वी मंथन पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी रत्ने काढिली सुरासुरी महाप्रयत्ने करोणी त्या माझी मी रंबा चतुर मज देखोनी भूल भुला, सु सुख सुरवर नाना तपे आचारुनी मजा देखोनी नि भुलती सुरुवार नाना तपे आचरणी अपार नाना तपे आचरणी अपार तपस्वी पावती आमा ते म्यानय नयन म्या नयन कटाक्ष जाडे पर पसर बाँधिले निर्जरांचे मनमिना माझी अंग सुवासा विवेदन मुनी मुनी भ्रमर धावती माझे गायन एका सुरंग सुधा पानी धावती कुरंग मी भोगी मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपे न मानी कोणाशी मदंगी चढला बहुत शिवभजन टाकीले समस्त शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सोडिले म्या सोडोनी सोडोनिया सुधा पान करू करू लागले करू लागले करू लागले मध्य प्राशन हिरण्यमाना हिरण्यनामा दैत्य दारुण सुर सोडून रतले त्यासी ऐसा लोटला ऐसा लोटला काळ पार मृगैसी गेला तो असुर मृग मृगैसी गेला तो असुर त्या दृष्टा संगे अपर्णावर भजन पूजन विसरले मनास ऐसे वाटले पूर्ण मनास ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृग यगो नै दर्शन मनोनी गेले कैलासा मज देखता हिरण गजमान मान परम परम शोभोनी शाप देत तु परम

होईल रथ एकद्या सावचित मग म्या शिवप्रार्थीला हे पंचवदना विरूपक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा सर्वसाक्षा देई आम्हा ते भोळा चक्रवर्ती द्याळ उषाप बदला पय फेन धवल द्वादश वर्षे भरता भरतात पावाल माझ्या पदाते मग आम्ही भुगयोनी जन्मलो ये जन्मलोय कर्मवनी तरी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काल समीप असे तरी मी आपुल्या स्वस्थळा जाव ना सत्वर येते सत्वर येते गर्भ ठेवून मग तू सखे घे प्राण स सत्यवचन हे माझे ऐसे ऐसे मृगी बोलिलीस सावचित्त त्यावरी तो याद काय बोलत तू गोड बोलसी यथार्थ था। परी विश्वास समजणं वाटे नाना परी असत्य न करावे करावे शरीराचे संरक्षण हे प्राणी मात्रास आहे ज्ञान तरी तू वदे आता मत वापे शपथ वदे अर्थात पूर्ण यावरी हे यावरी ते हरिणी दिन दिनवदन आ एका ते ब्रमा कुडी उपजोन जो न करी सत्य शौचवती संध्या माझे श्रीपातक ते एक वेद विक्रेय की तिपूर्ण पर परिडक नावडे ना भजन एक दानासी विघ्न

एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती दैत्य निमित्ता नाना भ्रष्म मार्ग आचरती स्वर्थ माम नापुला सोड़ोनिया, देवलया माजी जावणी हरिण करता श्रवणी जे बसती वीडा घेऊन ते कोठी होती पापी जे देवळात करीती श्री स्वभोग की स्त्री की स्त्री राशी

त्यानिमित्त गंड माळा होती परश्वेत्रीच्या गाई वळणी आणि ती आणि ती ते आपल्या होती। या जन्मी जो प्रजा तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण वृक्षा करी साधू सण निर्वंश पूर्ण होय त्याचा स्त्रियावर्तन म करीती भंतासी अहो रित असोनी वंचित त्या वाडुगा होती या जन्मी पुरुषावर कृप म्हणून या घेते त्या या जन्मी त्या या जन्मी बालविधवा होती तेने तेथेही जार कर्म करीती मग त्या होती वरणांना जाब महांतकारीसी कर्मी संती त्या दासी किंवा कुलटा होती समसेवक स्वामीचा द्रोह करिती ते जन्मा येते श्रावणांनी कापासून सेवा घेऊन त्याचे न दे जो वेतन तो अंत्यत भिकारी भीकार... भिकारी हो न दारोदारी हिंद तसे स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊनि एके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाचे होते यती उपवासे पिडीती त्या ते दुष्काळ जन्मवरी स्त्री रजस्वला घरी रुधिरी पडती पतनी

शद्रस प सदृश पडतात त्यांचे गर्भ पडती गळून आपुलिया कर्मवर्षे लिया कर्मवर्षे जो माता पित्यांशी शिनवित तो ये जन्मी मर्कट होता सासू सासू श्वशुरा स्नुषा गांजित तरी बालक नवाचे वाचे तिचे मुगी म्हणे व्याधा लागून जरी मी नये परतो तरी ही महत पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत हे मिथ्या गोष्ट हे मिथ्या एकता निर्धार गोष्ट होय साचार व्याद शंकला तरी घडो शिवपूर्जेचा आपहार ऐशी स्थपन एकता निर्धार उव्या शंकला शङ्कला मनस मानसी वर्ते जाई आता सत्वर ये निषास असरता हरिणी मने शिव पदासिस्त तत्वता पुण्यवंत असासिल उदक पान धरनी करे वेगलीस नीचे पडता दक्षिण भागी ताडी विल्ला बडडे ताली विल्ल बडडे खुडोनिया डोल प्रहर झाली आम्ही डोल प्रहर झाली आम्ही द्वितीय पूजा शिवे मानोनी अर्ध पाप जळाले मुडी होनी सप्त जन्मीचे दे थवा नामी आवड जळली पूर्ण या व्याद करी मुखी ऐकिले निरूपण सहज जागरण घडले तया तो दुसरी हिरणी अकस्मात पातली तेथे ते तुष्कांत यादे मान उडितान त्वरित करुणा भाकी हरिणी ते भरे व्यादा एक समय मज कामाना ते पडिले पाए पतित पतित भोग दे देवने लवयलाई पत परतोनी ते सत्वर व्याध आश्वरी करी मानत परे શપથ બોલની જાઈ ત્વરિત તું જીવિત સર્વશાસ્ત્રો કાપી જો પતિત મોડી દેવાગાર ગુરુ નિંદ પાણી તી પાપે સમર્ગ મસ્તકી માત્ર આપણ દીત મન મહાપુરુષાંચે મહાપુરુષા वेदशास्त्रीचे मागे पडत निंदा <coughs> निंदा वृत्ती हरी सीमाला लोटी तो ग्र निंदी तो महापुरुषान्चे वेदशास्त्रींची निंदा करी निंदा करी संत भक्तांसी द्वेष धरी हरी हरो चरित्रे अवो अवेरी माझे श्री ती पापेत धन्य धन्य सोनी पाही पती लागी सिनमे म्हणे नाही पती सांडोनी निजे परग्रही ती पापे मझिया माथा पुत्र स्नुशान सन्मान वर्त वरत वरत तास त्या शिव यतिनो कृप होती तत्वता हिंडता भिक्षिनम बंधू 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 जे वैरा करीत <coughs> ते आजन्मी मस्तया होती गुरुचे उने जे पातील

आक्कामा बाह्रवा चाहिँ विप्रशान्ति जे हो नि श्री भोग करी ते दिने त श्राद्ध कुरो नि उपजेला निशे वेदकारी दहान त बैस नि साक्ष दे गर्छ नि पूर्व पूर्वज नर्की पावती पतना असत्य म साक्ष दे साची वैशाली दोघी सिया कुचे राखी जोमन तो गोडी गोचिड होय जाण सारमेय पूर्वजन्मी कोंडी उदड त्यांच्या मळ मळ मूत्र निरोध देखकरिता साधुनिंदा आवश्यक सत्वर दंत भ्रग होती देवालयी કરી ભોજન તરીએ જન્મી હોય દીક્ષણ પૃથ્વી પતિ નિંદા કરી ઉદરી ગ્રહણ સમય કરી ભોજન ત્યા પિતરોગ હોય દારૂ ન બર બાળે વિ પરદેશીવુન તરી સર્વ કૃષ્ણ ભરે તીસરી જી શ્રી પડ પરવાડે વિકી परदेशी नेऊन तरी सर्वाग कुष्ट भरे जी श्री करी गर्भपात ती उपजे वंध्या होऊन देवलाय टाकी पाडून तरी अभंग अंगभंग होय त्या अपराधा विन स्त्री गांजीत हे त्यांचे हे जन्मी एक अंग जाय ब्रह्मांडाचे अंतर हरिती पापी त्यांचा वंश न वाढे कधी

अश्वक्ष साचार तोंडिता पांडुड पांगुड होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता जो सुत कंत्र भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत नाना रोग होत त्याचे उदरी नाना रोग होत आपणची परिमळद्वार भोगी स्मनता तरी दुर्गची सत्यस्वराग ब्रह्मणाचे रुग्ण न रुग्ण न देता બ્રાહ્મ ઋણ દેતા તરી બાળપની બ્રાહ્મણ દેતા તરી બાળપની મૃત્યુ પાવે પિતા જલવૃક્ષ છાયા મોડી તરી કહી સ્થળ ન મિ ત્યા તે બ્રાહ્મણ આશા લાવ બ્રાહ્મણ આશા સાળવી દેદી કદાદાન तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरो घरी जो पुत्र दे द्वेष करीत आनी दरिद्र यांचे लग्न मोडीत तरी खिस मला तरी खिस सल राहे पोटात वंद्य निक्षित संसारी जेणे ब्रह्मान बांधिले निग्रह न त्याशी सांडसे सा, सांडसे ताडी सूर्यनंदन

त्यासी मिडे कर्कशाता निर्धारित शतमूर्ख पुत्र होय त्यासी उद्धक तुरणे वनी पशु मारित तरी मुख्याच्या प्रजा होती स्मरत तो पतीव्रते स तो पतीव्रते भोगो इच्छित तरी कृकृप नागी कर्षच्या मिडे जो पारधी बहु संहारी ते तो फेम फेफरा होय संसारी

व्याधमना शंकोन व्याधमना शंकोन मने धन्य धन्य तुमचे ज्ञान सत्वर येई गृहास जावन सत्य संपूर्ण सांभाळी जलपान करुणे वेगी आश्रमा गेली ते कुरंगी तो मृगराज तेच प्रसंगी जल पानार्थ पातलात

શુદ્ર શુદ્ધ નિજાંગે આચરત શુદ્ધ નિજાંગે આચરત તો અધમ નરકી પડત પ પરધર્મ પરધર્મ આચરતા આચરતા પરધર્મ આચરતા તીર્થયાત્રે સી કરી वाटपाडी वस्त्र वस्त्र दव्य हरी हरी अधो, अधोरी नरकी पडे कल्पपर्यंत शास्त्र कोशी नाही ना प्रमाण कुट कविता करी शुद्ध लक्षण हरिती नाही हरिती ब्रह्मानांचा मान तरी संतान तयाचे न ब्रह्मानान समान तरी संतान तयाचे न वाडे हरिदिनी शिवदिनी उपोशो उपोशो न वी विधियुक्त न करी द्वादशी द्वादशी पूर्ण तरी हस्त होती त्याचे निर्धारे एक शिव हरी प्रता फोडिती एक भगवत एक भगवत प्रता विघ्न करीती एक शिव महिमा उच्छेदिती नरकी होती किटकते नरकी होती कीटकते मातृद्रोही त्यासी व्याधी भरे पितृ पितृद्रोही पिशाच विचरे गुरुद्रोही तत्काळ मरे भूत प्रेत विचरे तो विप्र आहार बहुत जीवी जेवती त्यांसी जो हासे दुर्मती त्याचे मुखी अरोचक रोगी निश्रिती न सोडिती जन्मवरी

प्रसाद भंग लिंग भंग करि देवासी उपकरणे अलंकार चोरी देव प्रत... देव प्रतिष्ठा अथे एक, एक मित्र द्रोह विश्वास घात गरि मातृ पितृ हत्या संकटी सङ्कट पढिति ब्रह्मद गोवती अङ्गिस सामर्थ्य सुनिया ब्राह्मण बैसि बाहिरी उत्तम मात्र सेविती गुरुहान गुरुहांतरी गुरुहांतरी प्रार्थना करी गुर, संग्रहणी पोटशूड होती तया एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करिती एक रमन्नाची सदने जाडीती एक दिना, एकदीनांसी मार्गी ना कविती एक संतांचा करिती अपमान एक करिती

तरी पितृवर्य नव्हे तो शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्णामुळं रोग निर्धार नस त्याच गोष्टी जल्पे अभार तो तो दर होय निर्धारे शिवकीर्तन किंवा शयन तेथे शयन ते करिता सर्प होय दारुण एक अतिवादक क्षण जान ते पिशाच योनी पावती एका देवा देवार्चनी मिट येत ब्राह्मण पूजा वया कंटाळत प्रसाद वेरित त्यांच्या आखुडती त्यांच्या आखुडती अंग शिरा मृग म्हणे से पापे अपार मम मस्तकी होईल परम भार मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थान मृग्या व्याद शिवनामे गरजेते क्षणी कंठ शुद्ध अश्रू न अश्रुनय मागुती मा, मा बिल्बदे खुडोनी शिवा मागुती बिल्बदे खुडोणी शिवावरी का, का। चौप्रहरांचा पूजा चारी संपूर्ण झाल्या शिव सप्त जन्मीची पाप मुडी होनी भस्म झाली तो पूर्व दिशा मुख प्र प्रक्षाळित ग्रज उदय पावत आ रक्त वर्ण शोभा दिसत त्याची कु कुंकम तो तिसरी मृगी आली क अकस्मात તો તિસરી મુર્ગી આલી અકસ્માત વ્યાદ દેખીલા કૃતંત્વત તો મને મારું નકો યથાર્થ દેવની યતોમી વ્યાદ અત્યંત હર્ષભરિત મને હી કાય બોલેલ શાસ્ત્રાર્થ તો એકા વયાત શપથ ધરુણી શપત ધરુણી શપથ ધરુણી કરોણી तो एका वया म्हणत शपथ करोणी जायतू यावरी मुर्गी यावरी मृगी म्हणे व्याधा एक जो ग्राम दाहक गो गोब्रा गोब्रा म्हणाचे कोंडी उदड क्षयरोग हो त्यासी न सोडी ब्रह्मानांची त्यांची सदने ह हरिती देख

ए घानी तो जो माता पिता यान्सी टाँडी तो लुला हो त या लागि त जो अत्यन्त जो भक्तांची जो निंदा करी त त्यांचे मुखी दुर्गंधी घाणी त जो माता पिता यांची तोंडी त तो लुला होत या लागी जो अत्यंत कृपण जो अत्यंत कृपण धनन वेची अनुप्रमाण तो महाभुंजंग होवन बैसे भिक्षेशी यतीश्वर आला तो जेणे रिता दवडीला शिव त्यावरी जाण कोपला संतती संपित दग्न होय ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवणी घातला बाहेरी त्या हुदिया दुराचारी दुसरा कोणी नसेची ऐसा धर्मा धर्मा एकोन पारदी सद्धद बोले व स्वस्था स्वस्थळा जाई जलपान करन बालानसी स्थन डेवन यही ऐसी एकोनी मृगी हग लव लव

मृगे पाडसांस हित सर्वही व्याधापाशी आली लवालाही मृग म्हणे ते समय आधी वदी पार दिया मृगी म्हणे हा नवे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी पाडसे म्हणे ती त्रिशुद्धी आमाशी वधी पारदिया त्यांची वचने एकतात एक क्षणी व्याज सदद झाला म्हणे अश्रुधारा लोटल्या नयने लागे चरणी त तयांच्या म्हणे धन्य जीने माझे झाले तुमचे मुखे निरूपण ऐकिले बहुता जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर माता पिता गुरुदेव तुम्ही आता माझे सर्व कैचा संसार मिथ्या वाव पुत्र कलत्र सर्व लटके व्याद बोले प्रेमे करो ना ता कदीमी शिव पावे न तो अकस्मात आले विमान शिव गण बिसले ल्यावरी पंचवदन दशभुज व्याग्राम वरा ने सले महाराज अद्भुत तया तेज दिक्क चक्रा माजी न सामे अद्भुत तया अद्भुत तया तेज दिक्क चक्र माजी न सामे समय अद्भुत त्यांचे तयांचे अद्भुत तयांचे तेज दिग्गचक्र वाजी न समाय दिव्य वाद्य वाजवित वाजवित दिव्य वाद्य वाजवित दि कित्र र आलाप करीति विद्याधर दिव्य सुवनांचे संभार सुरगण स, स स्वय वर्षती मृगे पावली दिव्य शरीर व्याद करी, व्याद करी साष्टांग नमस्कार मुखे मने जय जय शिव हर हर तो शरीर भाव परिसी झगटता लोह होय सुवर्ण तैसा व्याधा दश भुज सुवर्ण पञ्चवदन शिवगणि बहुत प्रार्थना दिव्य विमानी बैसविला मृगे पावली दिव्य शरीर ती विमानी आरुढली समर्ग व्या, व्याधाची स्तुती करिती सुग सर्व हि व्यादनेला व्यादनेला पदा प्रति तारा मंडळी मृगे राहती अध्यापी गगनी झळकती जन पाहती सर्व डोळा सत्यवती हृदय रत्न खानी रसभरती बोलिला ब्रह्मानंदे ब्रह्मानंदे करोणिया धन्यते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत जे हे पठन करीती सावचित्त ধ্বনুণ্যমন্ত নরতী সজ্জর স্রোতে নিজর সত্য প্রাশন করশনকরত শিবলীলামৃত নিন্দ সুর কি বহুত ত্যাস্ত কৈচেহে কৈলাসনাথ ব্রহ্মানন্দ তয় চে পদকুগন্ধ তে তে থে শ্রীধর বঙ্গ। षट्टपदरुंजीघालित शिवनामे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड ब्रह्मोत्तर स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत परिसोत सज्जन अखंड अध्याय गोड़ा श्री सांबदस शिवाय अर्पण नमस्तो दुसरा अध्याय समाप्त